Kakinya kecil sana. Ada yang juga kain.
येतस ना? इलय कसली भजी बनवली? हो खा खाऊ ना बेटा. शेवग्याच्या पानांसारखी टेस्ट येता. शेवग्याची पानं पण आहेत आणि फुलं पण आहेत. भजी पण मस्त कुरकुरीत झाली. शेंगे अजून तितकेसे लागूच नाही पण 10-15 दिवसात द्यायचं. मग शेंग्यांचं काय बनवलं? बघूया. आता आमटीत पण शेंगे घातले मी. हो बघितलं. पूजा, हो हे बघ शेंगे आणले. एवढेच गावले. हो वरती वरती असतात एकदम. मी काय म्हणते थोड्या वेळाने जरा घराकडे यावं. हा
काय गो कशा बोलवलं माका? हा बरं झालं इलास. माईक नाही सूप नेऊन देवा तिका बरं नाही अशक्तपणा इलो. होय काय? कसलं सूप पण आहे त्या? ह्या ना शेवग्याचं शेंगांचा आणि चिकन घातलं. चिकन सूप बनवलं? माहित आहे माका तुमच्यासाठी व्हेज सूप वेगळा काढून ठेवले. जावा आधी डबो देऊन येवा. मग येऊन खाते हा. हा मुगली ये दर चिकन खाये ये ये. दर राजा खा उकडलेलं चिकन खा. कसा वाटला आमचा शेवगा स्पेशल एपिसोड. खरं तर नारळ आणि केळीच्या झाडाप्रमाणेच शेवग्याच्या झाडाची सुद्धा पाने फुले आणि शेंगा हे सगळंच खाण्यायोग्य आहे आणि आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. आणि म्हणूनच या सगळ्या वेगवेगळ्या रेसिपी आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.